हॅलो फ्रेंड्स, मी मुकुंदा माळी सर BFC इंग्लिश या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण इयत्ता 7वीच्या टेक्स्टबुकमधील लेसन नंबर 1.5 चिल्ड्रन आर गोइंग टू स्कूल या पोएमचे इंग्लिश वर्कशॉप अभ्यासणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. वेलकम बॅक फ्रेंड्स. 1.5 Children are going to school English workshop. Question number 1. Read the poem aloud. या प्रश्नामध्ये मित्रांनो आपल्याला कविता मोठ्याने म्हणायची आहे. Question number 2. Find at least 2 things from the poem that show the following. आपल्याला कवितेमधून पुढील गोष्टी दर्शवणाऱ्या कमीत कमी 2 गोष्टी शोधून काढायच्या आहेत. A. It is early morning. सकाळ झालेली आहे असे दर्शवणारे 2 वाक्य आपल्याला या ठिकाणी उत्तरात लिहायची आहेत. आन्सर 1. मॉर्निंग लाईट स्प्रेड्स ओव्हर द अर्थ. 2. द सन ड्रेस्ड अप इन हिज गोल्डन मस्लिन टर्बन वेट्स अँड स्माइल्स. बी. द ॲटमॉस्फिअर इज प्लीझंट. वातावरण आल्हाददायक आहे असे दर्शवणारे वाक्य या ठिकाणी आपल्याला उत्तरात लिहायची आहेत. आन्सर 1. Breezes sing their songs of blessings. 2. Fragrant flowers awaken the sleepy roads with their melodies. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत आपल्या व्हिडिओला शेअर करा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. त्यामुळे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर पुढील प्रश्न बघूया. क्वेश्चन नंबर 3. अपार्ट फ्रॉम द चिल्ड्रन नो अदर ह्युमन बीइंग्स आर मेन्शन इन द पोएम. However, many natural elements are shown to act like persons. Write what each of them does. विद्यार्थी मित्रांनो, या कवितेमध्ये लहान मुलांव्यतिरिक्त कोणत्याही माणसांचा उल्लेख केलेला नाही. असे असले तरी बरेच नैसर्गिक घटक माणसासारखे कृती करताना आपल्याला दाखवलेले आहेत. ते काय करतात ते आपल्याला लिहायचे आहे. आन्सर. द स्काय बाउज हिज हेड इन रिस्पेक्ट. द सन ड्रेस अप इन हिज गोल्डन मस्लिन टर्बन. ब्रिजेस सिंग देअर सॉंग्स ऑफ ब्लेझिंग्स. फ्रॅग्रंट फ्लॉवर्स अवेकन द स्लिपी रोड्स. द पीपल वेव्स हिज हँड्स. एव्हरी पार्टिकल ऑफ द अर्थ थ्रॉब्स लाईक अ मदर्स हार्ट. या ठिकाणी दिलेला पुढचा प्रश्न बघूया. वाय आर these written with a capital letter at the beginning. मित्रांनो, या ठिकाणी दिलेली जी नावे आहेत ती कॅपिटल लेटरने का सुरुवात झाली आहे ते आपल्याला सांगायचे आहे. आन्सर. द नेम्स ऑफ नॅचरल एलिमेंट्स आर रिप्रेझेंटेड इन द पोएम्स ॲज ह्युमन्स अँड द नेम्स ऑफ ह्युमन्स ऑर पर्सन्स ऑलवेज बिगिन विथ कॅपिटल लेटर्स. दे आर कन्सिडरेड ॲज प्रॉपर नाउन्स. क्वेश्चन नंबर 4. What does time do? What do we understand from his action? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला टाइम काय करीत आहे ते सांगायचे आहे. तसेच त्याच्या कृतीमधून आपल्याला काय समजते हे आपल्याला या ठिकाणी सांगायचे आहे. आन्सर. टाइम इज सिटिंग ऑन अँड ओल्ड रूफ अँड फ्लाइंग पिजन्स इन द स्काय. इट शोज अस दॅट टाइम इज वॉचिंग द ॲक्टिव्हिटीज ऑफ पीपल without being noticed and is passing very quickly. Question number 5. The whole world is happy because children are going to school. Why is it so? Discuss it in the classroom. मुले शाळेला जात आहेत म्हणून सर्व जग आनंदात आहे असे हे का असावे असे तुम्हाला वाटते? याविषयी वर्गात चर्चा करा. या प्रकारचा हा प्रश्न आहे. आन्सर. The whole world is happy because it's very good to see that children are going to school. Going school will make children learn new things and meeting new people and friends. By going to school, children will become a good and responsible citizen and self-dependent. They can differentiate between right or wrong. Question number 6. If you were to draw a picture of the scene described here, what colors will you use? Mention the objects and the colors using lines from the poem and your imagination. मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला
आपल्या पोएममध्ये ज्या दृश्यांचे वर्णन केलेले आहे त्यांचे चित्र काढायचे असल्यास आपण कोणते रंग वापराल? कवितेतील ओळी व आपल्या कल्पना वापरून वस्तू व त्यांचे रंग आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. आन्सर: द सन ड्रेस अप इन हिज गोल्डन मस्लिन टर्बन. द ऑब्जेक्ट द सन. कलर ब्राईट रेड अँड येलो. द ऑब्जेक्ट टर्बन. कलर गोल्डन सॅफ्रॉन. 2. The sky bows his head in respect. The object the sky. Color blue with some white strips in between. 3. Through the green top branches breezes sing. The object branches of tree. Color dark green. Question number 7. Try to translate a few lines of your favorite song or poem from your mother tongue into English. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या प्रश्नामध्ये आपल्या मातृभाषेतील आपल्याला आवडणारी कविता किंवा एखादे गाणे निवडायचे आहे व त्याला आपल्याला इंग्लिशमध्ये भाषांतर करायचे आहे. आपण पुढील प्रमाणे असणारी एक पोएम इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करणार आहोत. क्वेश्चन नंबर 8. List all the verbs in the poem that have the suffix s. या प्रश्नामध्ये आपल्याला आपल्या कवितेमधून s सफिक्स असणारे क्रियापदांची यादी करायची आहे. आन्सर: द लिस्ट ऑफ द वर्ब्स विथ सफिक्स s स्प्रेड्स, बोज, वेट्स, स्माइल्स, वेव्स, थ्रॉप्स, फ्लाइज या प्रकारची एस सफिक्स असणारी क्रियापदे आपल्याला पोएममध्ये दिलेले आहेत. क्वेश्चन नंबर 9. राईट इन 2 minutes ॲट लिस्ट 20 वर्ड्स रिलेटेड टू द गिवन वर्ड. या प्रश्नामध्ये आपल्याला खाली दिलेल्या शब्दांशी संबंधित 20 शब्द 2 मिनिटात लिहायची आहेत. 1. स्कूल, टीचर, स्टुडंट्स, क्लासेस, स्टडी, टीचिंग, लायब्ररी, ग्राउंड, बेंचेस, ब्लॅकबोर्ड, चॉक, बुक, नोटबुक, पेन, पेन्सिल, कंपास बॉक्स. 2. रोड, रफ, पॉट होल्स, ब्रॉड, कॉर्नर, शॉप्स, क्लीन, ट्रॅफिक, व्हेकल्स, सिग्नल्स, क्राऊड. 3. ट्री, बिग, leaves, fruits, roots, branches, birds, flowers, wood, furniture, shelter. या प्रकारे आपण या ठिकाणी काही संबंधी शब्द लिहिले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या शब्दांमध्ये अजून तुम्ही काही शब्द ॲड करायची आहेत व हा प्रश्न सोडवायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इयत्ता 7वीच्या टेक्स्टबुकमधील लेसन नंबर 1.5 चिल्ड्रन आर गोइंग टू स्कूल या पोएमचे इंग्लिश वर्कशॉप अभ्यासले. आय होप तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत आपल्या या व्हिडिओला शेअर करा. थँक्स फॉर वॉचिंग फ्रेंड्स.